नमस्ते विद्यार्थी मित्र, यश एज्युकेशनल ग्रुप कोपरगाव वैजापूर येवला, सुतवणे स्कूल अँड ज्युनियर कॉलेज वैजापूर, यश कोचिंग क्लासेस कोपरगाव, यश सायन्स अकॅडमी येवला, यश अकॅडमी वैजापूर च्या माध्यमातून मी प्राध्यापक सुधीर सुतवणे आपल्या समोर फिजिक्स या सब्जेक्टचा सेमी कंडक्टर हा चॅप्टर प्रेझेंट करत आहे. या चॅप्टरच्या रिव्हिजनच्या माध्यमातून आपली नीट, MHT, CET व JEE ह्या एक्झामची तयारी चांगल्या प्रकारे होऊ शकते. तर सेमीकंडक्टर चॅप्टरची सुरुवात करताना आपल्याला काही गोष्टी लक्षात घ्याव्या लागतील. त्यामध्ये पहिला पार्ट आहे कंडक्टर्स. तर कंडक्टर्स म्हणजे काय असतं, तर ज्या सबस्टन्स मधून द सबस्टन्स विच कंडक्ट इलेक्ट्रिसिटी आर कॉल्ड कंडक्टर. ज्या सबस्टन्स मधून इलेक्ट्रिसिटीचा फ्लो होऊ शकतोय त्यांना काय म्हटलं जातं, कंडक्टर्स. लक्षात आलं. मग आता कंडक्टर मध्ये बेसिकली जे फ्री इलेक्ट्रॉन्स आहे, समजा आता आपण सोडियम घेतला किंवा ॲल्युमिनियम. ॲल्युमिनियमचा ॲटॉमिक नंबर आहे 13, इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन आहे 2,8,3. ॲल्युमिनियमच्या लास्ट ऑर्बिट मध्ये किती इलेक्ट्रॉन प्रेझेंट आहे, तर वी कॅन सी 3 इलेक्ट्रॉन्स आर प्रेझेंट इन द लास्ट ऑर्बिट ऑफ द ॲल्युमिनियम. मग आता इथं आपल्याला लक्षात घ्या, हे न्यूक्लियस आहे. पहिल्या ऑर्बिट मध्ये 2 इलेक्ट्रॉन प्रेझेंट आहे, दुसऱ्यात 8 इलेक्ट्रॉन प्रेझेंट आहे आणि तिसऱ्यात 3 इलेक्ट्रॉन प्रेझेंट आहे. तर आपल्याला माहिती आहे ॲल्युमिनियम स्टेबल कसा असेल, तर 2,8. बघा काय, ॲल्युमिनियम जर 13 ॲटॉमिक नंबर आहे, पण जर त्यांनी 3 इलेक्ट्रॉन डोनेट केले मग त्याचं इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन होईल 2,8. आणि हे स्टेबल इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन. ऑक्टेट रूल नुसार लास्ट ऑर्बिट मध्ये किती इलेक्ट्रॉन असतील, 8 इलेक्ट्रॉन असतील. इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन कसं असतं मित्रांनो, स्टेबल इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन असतं. मग ह्या इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन पेक्षा हे इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन स्टेबल आहे आणि त्यामुळे ॲल्युमिनियम हॅज अ टेंडन्सी टू डोनेट these electron. These 3 electron are loosely bounded with the nucleus. न्यूक्लियस बरोबर हे 2 आणि 8 इलेक्ट्रॉन जितक्या स्ट्रॉंगली बाइंडेड असतील तितक्या स्ट्रॉंगली ॲल्युमिनियम मध्ये हे 3 इलेक्ट्रॉन नसतील. आणि त्यामुळे क्रिस्टलचा जर आपण विचार केला तर हे जे 3 इलेक्ट्रॉन आहे हे क्रिस्टल मध्ये पूर्ण फिरत असतील. समजा आपण हा ॲल्युमिनियमचा रॉड घेतला तर ॲल्युमिनियमच्या रॉड मध्ये पोझिशन कशी असेल लक्षात घ्या मित्रांनो, Al+3 राहील. समजा मी 2 Al+3 दाखवले तर सांगा 1 Al+3 किती इलेक्ट्रॉन तयार करेल, तर 2 इलेक्ट्रॉन तयार करेल. सॉरी 3 Al+3 3 इलेक्ट्रॉन डोनेट करेल. मग समजा आता हे 3 इलेक्ट्रॉन आहे आणि दुसऱ्या Al+3 नी Al दिले हे 3 इलेक्ट्रॉन आहे आणि हे इलेक्ट्रॉन क्रिस्टल मध्ये इकडे तिकडे फिरत असतील. मग या इलेक्ट्रॉन्सला म्हणतात मोबाईल इलेक्ट्रॉन. काय नाव दिलं जातं, मोबाईल इलेक्ट्रॉन. आणि जर आपण आता या क्रिस्टलला रॉडला बॅटरी कनेक्ट केली तर काय होईल बरं मित्रांनो सांगा, निगेटिव्ह टर्मिनल ह्या इलेक्ट्रॉनला दूर लोटल आणि पॉझिटिव्ह टर्मिनल अट्रॅक्ट करल आणि हे इलेक्ट्रॉन सर्किट मधून फ्लो व्हायला लागतील. दिस इलेक्ट्रॉन स्टार्ट्स फ्लोइंग थ्रू द सर्किट अँड देअरफॉर मेटल ऍक्ट ॲज अ गुड कंडक्टर. आणि असे जे पदार्थ आहे ज्यांच्यामध्ये काय प्रेझेंट असतात मित्रांनो, फ्री इलेक्ट्रॉन प्रेझेंट असतात. ऑल दीज आर द गुड कंडक्टर्स ऑफ इलेक्ट्रिसिटी अँड द सबस्टन्स विच कंडक्ट इलेक्ट्रिसिटी इज कॉल्ड कंडक्टर. द सबस्टन्स विच कंडक्ट इलेक्ट्रिसिटी इज कॉल्ड कंडक्टर. दीज सबस्टन्सेस कंटेन फ्री इलेक्ट्रॉन. त्यांच्यामध्ये काय प्रेझेंट आहे मित्रांनो, तर फ्री इलेक्ट्रॉन्स प्रेझेंट आहे. All metal, aluminum, copper, ferrous, sodium are the examples of good conductors. कळालं. तर यांना आपण इलेक्ट्रॉनिक कंडक्टर म्हणतो. का बरं सांगा, कारण they conduct the electricity due to presence of free electron and therefore they are electronic conductors. कळालं.
they conduct the electricity with the help of free electron, and therefore they are called electronic conductors. नेक्स्ट पार्ट कडे जाऊ आपण. इन्सुलेटर. आता बघा, ज्या पदार्थांमध्ये फ्री इलेक्ट्रॉन नसतात ते इन्सुलेटर असतात. दे कॅन नॉट कंडक्ट द इलेक्ट्रिसिटी बिकॉज दे डू नॉट कंटेन फ्री इलेक्ट्रॉन. जसं आता आपण ॲल्युमिनियम मध्ये बघितलं होतं, ॲल्युमिनियम कंटेन्स द फ्री इलेक्ट्रॉन. ॲल्युमिनियम मध्ये काय प्रेझेंट होतं मित्रांनो? फ्री इलेक्ट्रॉन, अँड देअरफॉर ॲल्युमिनियम कंडक्ट इलेक्ट्रिसिटी. बट इन इन्सुलेटर देअर इज नो प्रेझेन्स ऑफ फ्री इलेक्ट्रॉन. फ्री इलेक्ट्रॉन नसतात त्यांच्यामध्ये. ग्लास, रबर, वूड, प्लास्टिक, these are the examples of insulator. जर तुम्ही ऑब्झर्व केलं तर समजा एखादं कॉपर वायर आहे जे करंट कंडक्ट करतंय, सांगा त्याच्या भोवती कायचं कोटिंग करतात? मार्केटमधून आपण जे रबर वायर आणतो तर त्याच्या भोवती कोटिंग कायचं असतं सांगा? इट कंटेन्स द कोटिंग ऑफ रबर. वाय? कारण जर डायरेक्ट कॉपर वायर ओपन ठेवलं तर ते आपल्याला त्रासदायक होऊ शकतं, शॉक बसू शकतो. पण रबर हे काय आहे? इन्सुलेटर आहे. बघा, याच्यातून जरी करंट फ्लो होत असेल आणि आपण याच्यावरती हात लावला तरी काही होणार नाही. का बरं? कारण रबर इज अ बॅड कंडक्टर ऑफ इलेक्ट्रिसिटी. इट इज अ इन्सुलेटर. मग ग्लास, रबर, वूड, प्लास्टिक, these are the examples of the insulator. हे कोणाचे एक्झाम्पल्स आहे मित्रांनो? इन्सुलेटरचे एक्झाम्पल्स आहे. Then the next one is semiconductors. पुढचा प्रकार जर आपण विचारात घेतला तर कोणता आहे सांगा? सेमीकंडक्टर. आता बघा, ज्यांची कंडक्टिव्हिटी ही गुड कंडक्टर पेक्षा कमी आणि इन्सुलेटर पेक्षा जास्त, म्हणजे फार हुशार पण नाही आणि फार बावळट पण नाही, असे मेंबर, म्हणजे ते झाले सेमीकंडक्टर. सेमीकंडक्टर म्हणजे काय? की जर लो टेम्परेचर आहे, फॉर एक्झाम्पल -273 डिग्री सेल्सिअस, एकदम लो टेम्परेचर घेतलं तर सांगा पदार्थ काय म्हणून ऍक्ट होईल? इन्सुलेटर. काय म्हणून ऍक्ट होईल? इन्सुलेटर. बट ऍट रूम टेम्परेचर और हायर टेम्परेचर, रूम टेम्परेचर किंवा हायर टेम्परेचरला मात्र काय होईल सांगा? ऍक्ट ॲज अ गुड कंडक्टर. act as a good conductor. Such substance is called semiconductor. सांगा काय? जो पदार्थ कमी टेम्परेचरला, म्हणजे -273 किंवा ते थोडं कमी, याच्यापेक्षा कमी नाही, हे सर्वात कमी टेम्परेचर असतं -273 डिग्री सेल्सिअस, पण म्हणजे कमी टेम्परेचरला, हे मी एकदम लोएस्ट घेतलं, तो पदार्थ काय म्हणून ऍक्ट होईल? इन्सुलेटर. बट ऍट रूम टेम्परेचर और हायर टेम्परेचर इट ऍक्ट ॲज अ गुड कंडक्टर. पण रूम टेम्परेचरला किंवा हायर टेम्परेचरला हाच पदार्थ काय म्हणून ऍक्ट होईल? तर गुड कंडक्टर म्हणून ऍक्ट होईल. तर असे पदार्थ त्यांना म्हणतात सेमी कंडक्टर. तर सिलिकॉन, जर्मेनियम, गॅलियम आर्सेनाइड, गॅलियम नायट्राइड, कॅडमियम सल्फाइड, these are the examples of the semiconductor. Most commonly used semiconductors are silicon and germanium. जास्त करून जर्मेनियमचा सुद्धा भरपूर प्रमाणात वापर होतो ॲज अ सेमीकंडक्टर. मग substance having electrical conductivity between conductor and insulator is called semiconductor. These substances are bad conductor of electricity at low temperature. सांगा बरं, कमी टेम्परेचर असताना हे पदार्थ काय म्हणून ऍक्ट होतील? दे विल ऍक्ट ॲज अ इन्सुलेटर. ते काय म्हणून ऍक्ट होतील? इन्सुलेटर. बट ऍट रूम टेम्परेचर और हायर टेम्परेचर they act as a good conductor. But these substances are bad conductor of electricity at low temperature but good conductor at higher temperature. म्हणजे लो टेम्परेचरला इन्सुलेटर म्हणून ऍक्ट होतील, हायर टेम्परेचरला गुड कंडक्टर म्हणून ऍक्ट होऊ शकतील. आणि त्याचे काही एक्झाम्पल्स या ठिकाणी दिले, हे आपल्याला लक्षात ठेवायचे मित्रांनो. नेक्स्ट पार्ट कडे आपण जातोय. एनर्जी बँड थेरी. बघा आता, एनर्जी बँड थेरी, एखादा पदार्थ इन्सुलेटर आहे तर तो काय इन्सुलेटर आहे?
एखादा पदार्थ गुड कंडक्टर आहे तर तो का गुड कंडक्टर आहे, एखादा पदार्थ सेमी कंडक्टर आहे तर तो का सेमी कंडक्टर आहे, हे एक्सप्लेन झालं एका थेरीच्या बेसवर. आणि त्या थेरीला नाव दिलं जातं मित्रांनो एनर्जी बँड थेरी. काय नाव दिलं जातं, एनर्जी बँड थेरी. लक्षात घ्या, बॉन्ड नाही हा. बरेच जण काय म्हणतात बॉन्ड थेरी, तर बॉन्ड नाहीये, बँड थेरी, एनर्जी बँड थेरी. आता ही जी एनर्जी बँड थेरी आहे ही काय, याचा आपण या ठिकाणी विचार करू. व्हॉट इज एक्झॅक्टली एनर्जी बँड थेरी. तर बघा, आता आपल्याला हे माहिती आहे की एखाद्या पदार्थामध्ये समजा सेंटरला कोण आहे, न्यूक्लियस आहे ना. आता समजा आपण सोडियम घेतला, 2, ॲल्युमिनियम, सोडियमचा ॲटॉमिक नंबर 11 आहे, इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन आहे 2,8,1. लास्ट ऑर्बिट मध्ये किती इलेक्ट्रॉन आहे मित्रांनो, 1 इलेक्ट्रॉन. आता बघा, हे पहिलं ऑर्बिट, याच्यात किती इलेक्ट्रॉन आहे, 2 इलेक्ट्रॉन. हे दुसरं ऑर्बिट, याच्यात किती आहे, 8 इलेक्ट्रॉन. आणि हे जे तिसरं ऑर्बिट आहे हे शेवटचं आहे, याच्यात आहे 1 इलेक्ट्रॉन. आता बघा, हा जो 1 इलेक्ट्रॉन आहे ना, आणि हे हा कोणता ऑर्बिट आहे, दिस इज द लास्ट ऑर्बिट. सोडियम मध्ये शेवटचा ऑर्बिट आहे आणि याला म्हणतात व्हॅलन्स शेल. काय म्हणायचंय मित्रांनो, याला व्हॅलन्स शेल किंवा व्हॅलन्स ऑर्बिट. लक्षात आलं, व्हॅलन्स शेल किंवा व्हॅलन्स ऑर्बिट. ऑर्बिट सोपं पडेल, व्हॅलन्स ऑर्बिट हे नाव आपण देऊ शकतोय. मग आता इथं जो इलेक्ट्रॉन प्रेझेंट आहे त्याला स्वतःची एनर्जी लेवल. इथं जो इलेक्ट्रॉन प्रेझेंट आहे त्याला काय, स्वतःची एनर्जी आहे. मग समजा याची काहीतरी एक ठराविक एनर्जी आहे 1.1, आपण रॅन्डमली घेऊ काहीतरी 1.1, एवढी त्याची स्वतःची एनर्जी आहे. अशी प्रत्येक इलेक्ट्रॉनला एनर्जी लेवल असेल. आता मला सांगा, सोडियमच्या क्रिस्टल मध्ये हजारो लाखो करोडो ऍटम असतील सोडियमचे, आणि प्रत्येक याच्यामध्ये काय असेल, व्हॅलन्स शेल असेल. आणि व्हॅलन्स शेल मध्ये काय असेल, इलेक्ट्रॉन असेल. आणि त्या इलेक्ट्रॉनला काय असेल, स्वतःची एनर्जी लेवल. स्वतःची काय असेल, एनर्जी लेवल. मग आता ह्या ज्या व्हॅलन्स शेलचे जे इलेक्ट्रॉन आहे त्यांच्या एनर्जी लेवलचा ग्रुप तयार करायचा आपण. सांगा, कुठलचे इलेक्ट्रॉन, व्हॅलन्स शेल मध्ये असणारे जे इलेक्ट्रॉन्स आहे त्यांच्या एनर्जी लेवलचा ग्रुप तयार करायचा. तर त्या ग्रुपला म्हणायचं व्हॅलन्स बँड. आणि जे जे इलेक्ट्रॉन, समजा आता बघा, 1 इलेक्ट्रॉन आहे, याची एनर्जी 1.1 इलेक्ट्रॉन व्होल्ट. रॅन्डमली घेतोय मी, काहीतरी घेतोय, खूप कमी असेल ती, पण आपण इथं रॅन्डमली घेतोय. समजा याची 1, हा इलेक्ट्रॉन आहे, याची आहे 0.9, याची आहे 1.12, हा इलेक्ट्रॉन आहे, याची आहे 1.13, याची आहे 1.09. बघा, आता सांगा बरं, हे जे इलेक्ट्रॉन्स आहे यांच्या ह्या एनर्जी लेवल्स आहे. ह्या इलेक्ट्रॉनची एनर्जी लेवल 1.1 इलेक्ट्रॉन व्होल्ट आहे, याची 1 आहे, याची 0.9 आहे, याची 1.12 आहे, याची 1.13 आहे, याची 1.09 आहे. सांगा, एनर्जी लेवल स्लाइटली डिफरंट आहे, खूप मोठा फरक नाही यांच्यामध्ये. मग अशा इलेक्ट्रॉनच्या एनर्जी लेवलचा ग्रुप करायचा, द ग्रुप ऑफ स्लाइटली डिफरंट एनर्जी लेवल्स ऑफ इलेक्ट्रॉन्स. बघा, कळालं का? सांगा, आपण काय केलं, कोणत्या पण क्रिस्टल मधले इलेक्ट्रॉन कन्सिडर केले, त्यांच्या एनर्जी लेवल विचारात घेतल्या. समजा आता 1, 2, 3, 4, 5, 6 किती इलेक्ट्रॉन आहे, 6. सांगा, यांच्या ह्या काय आहे, एनर्जीच्या व्हॅल्यूज आहे, त्याला मी नाव देतोय एनर्जी लेवल्स. काय नाव देतोय त्याला, एनर्जी लेवल्स. आणि त्या एनर्जी लेवलचा काय करतोय, मी ग्रुप करतोय, कोणाच्या एनर्जी लेवलचा, इलेक्ट्रॉनच्या. पण त्या एनर्जी लेवल कशा पाहिजे, स्लाइटली डिफरंट, खूप मोठा फरक नकोय त्यांच्यामध्ये, स्लाइटली डिफरंट और व्हेरी क्लोजली स्पेस. म्हणजे एकदम एनर्जीचा फरक खूप कमी पाहिजे, त्याला क्लोजली स्पेस म्हणायचं. द ग्रुप ऑफ स्लाइटली डिफरंट एनर्जी लेवल्स कोणाच्या, ऑफ इलेक्ट्रॉन्स, इज कॉल्ड एनर्जी बँड. कळालं? सांगा, मग एनर्जी बँड हा काय आहे, ग्रुप आहे. कशाचा ग्रुप आहे, स्लाइटली डिफरंट एनर्जी लेवलचा ग्रुप आहे. कायचा ग्रुप आहे, स्लाइटली डिफरंट एनर्जी लेवलचा ग्रुप आहे.
कोणाच्या? ऑफ इलेक्ट्रॉन्स इज कॉल्ड एनर्जी बँड. मग सांगा काय आलं एनर्जी बँड म्हणजे? तर आपल्याला पहिला पॉइंट लक्षात घ्या, कोणत्याही क्रिस्टल मध्ये ॲटम प्रेझेंट असतात. ॲटमच्या सेंटरला न्यूक्लियस असतं आणि न्यूक्लियसच्या भोवती इलेक्ट्रॉन्स प्रेझेंट असतात. सर्व इलेक्ट्रॉन, कोणता इलेक्ट्रॉन घ्या, त्याला स्वतःची एनर्जी असते. त्या एनर्जीला एनर्जी लेवल म्हणतात. मग आपण काय करायचं की एक ग्रुप तयार करायचा. कोणाचा ग्रुप तयार करायचा? इलेक्ट्रॉनच्या एनर्जी लेवल्सचा. कोणाचा ग्रुप तयार करायचा? इलेक्ट्रॉनच्या एनर्जी लेवल्सचा. पण तो ग्रुप करताना एक काळजी घ्यायची, आणि ती काळजी काय घ्यायची की त्याच्या तो जो ग्रुप तुम्ही तयार केलेला आहे त्यातल्या एनर्जी लेवल्स ह्या स्लाइटली डिफरंट पाहिजे, खूप मोठा फरक नको. आणि त्या ग्रुपला नाव द्यायचं एनर्जी बँड. त्या ग्रुपला काय नाव द्यायचं मित्रांनो? एनर्जी बँड. मग आता सांगा डेफिनेशन काय येईल? द ग्रुप ऑफ स्लाइटली डिफरंट एनर्जी लेवल्स. सांगा काय येईल? द ग्रुप ऑफ स्लाइटली डिफरंट एनर्जी लेवल्स. कोणाच्या? द ग्रुप ऑफ स्लाइटली डिफरंट एनर्जी लेवल्स ऑफ इलेक्ट्रॉन्स इज कॉल्ड एनर्जी बँड. द ग्रुप ऑफ स्लाइटली डिफरंट एनर्जी लेवल्स ऑफ इलेक्ट्रॉन्स इज कॉल्ड एनर्जी बँड. आता काय करा, इलेक्ट्रॉन घ्या व्हॅलन्स शेलचे आणि त्यांच्या एनर्जी लेवलचा ग्रुप करा. व्हॅलन्स शेल म्हणजे मी तुम्हाला सांगितलं आता. सांगा बरं कोणत्या ऑर्बिटला व्हॅलन्स शेल म्हणतात? तर सांगा कोणत्या ऑर्बिटला? तर व्हॅलन्स ऑर्बिटला. आणि त्याच्यामध्ये जे इलेक्ट्रॉन्स आहे त्यांच्या एनर्जी लेवलचा ग्रुप. सांगा पहिलं काय? शेवटचं ऑर्बिट. सांगा लास्ट ऑर्बिट. लास्ट ऑर्बिटला काय म्हणतात? व्हॅलन्स ऑर्बिट. काय म्हणतात मित्रांनो? व्हॅलन्स ऑर्बिट. लास्ट ऑर्बिटला त्याच्यामध्ये कोण आहे? इलेक्ट्रॉन्स प्रेझेंट आहे. त्यांच्या काय घ्या? एनर्जी लेवल्स. त्यांच्या काय घ्या? एनर्जी लेवल्स. आणि त्यांचा ग्रुप करा. एनर्जी लेवल्स काय करा? ग्रुप करा. त्याला म्हणायचं व्हॅलन्स बँड. सांगा व्हॅलन्स बँड काय आहे? ग्रुप आहे. कोणाचा? स्लाइटली डिफरंट एनर्जी लेवल्सचा. पण कोणत्या? तर व्हॅलन्स इलेक्ट्रॉनचे. लक्षात घ्या कोणते पण इलेक्ट्रॉन नाही घ्यायचे. इनर ऑर्बिटचे इलेक्ट्रॉन नाही घ्यायचे. दुसऱ्या ऑर्बिटचे, पहिल्या ऑर्बिटचे नाही चालणार, दुसऱ्याचे नाही चालणार, तिसऱ्याचे चालतील. इथं जे शेवटचं ऑर्बिट आहे त्याचे आणि त्यांच्या एनर्जी लेवल, जे लास्ट ऑर्बिटचे इलेक्ट्रॉन्स आहे म्हणजे व्हॅलन्स इलेक्ट्रॉन, त्यांच्या स्लाइटली डिफरंट एनर्जी लेवलचा ग्रुप, त्याला म्हणायचं व्हॅलन्स बँड. मग काय सांगा? द ग्रुप ऑफ स्लाइटली डिफरंट एनर्जी लेवल्स ऑफ व्हॅलन्स इलेक्ट्रॉन. काही पुन्हा एकदा बघा. द ग्रुप ऑफ स्लाइटली डिफरंट एनर्जी लेवल्स. द ग्रुप ऑफ स्लाइटली डिफरंट एनर्जी लेवल्स. कोणाचा ग्रुप आहे? स्लाइटली डिफरंट एनर्जी लेवल्सचा. कोणाच्या एनर्जी लेवल्स? ऑफ व्हॅलन्स इलेक्ट्रॉन्स इज कॉल्ड व्हॅलन्स बँड. त्याला नाव देऊ आपण व्हॅलन्स बँड. मग व्हॅलन्स बँड काय आहे? द ग्रुप ऑफ स्लाइटली डिफरंट एनर्जी लेवल्स ऑफ व्हॅलन्स इलेक्ट्रॉन्स इज कॉल्ड व्हॅलन्स बँड. कळालं? सांगा द ग्रुप ऑफ स्लाइटली डिफरंट एनर्जी लेवल्स ऑफ इलेक्ट्रॉन्स इज कॉल्ड एनर्जी बँड. आता फक्त इलेक्ट्रॉनच्या ऐवजी काय म्हणायचं? व्हॅलन्स इलेक्ट्रॉन्स. काय म्हणायचं मित्रांनो? व्हॅलन्स इलेक्ट्रॉन. व्हॅलन्स इलेक्ट्रॉन म्हणजे कुठे असणार इलेक्ट्रॉन बरं? इलेक्ट्रॉन्स प्रेझेंट इन लास्ट ऑर्बिट. कुठे असणार इलेक्ट्रॉन बरं? इलेक्ट्रॉन्स प्रेझेंट इन लास्ट ऑर्बिट. ते झाले व्हॅलन्स इलेक्ट्रॉन. द ग्रुप ऑफ स्लाइटली डिफरंट एनर्जी लेवल्स ऑफ व्हॅलन्स इलेक्ट्रॉन्स इज कॉल्ड व्हॅलन्स बँड. त्याला काय नाव देऊ आपण? व्हॅलन्स बँड हे नाव त्या ठिकाणी दिल्या जाऊ शकेल. बघा आता मग व्हॅलन्स बँड, आता हे इमॅजिनरी डायग्राम आपण तयार करूया. लक्षात घ्या, समजा आपण हे इमॅजिनरी आहे. तुम्ही जर असं क्रिस्टल कट केला आणि त्यात असे बँड बघायला गेले तर सापडणार आहे का? बिलकुल नाही सापडणार आहे. इट इज टोटली इमॅजिनरी कन्सेप्ट. हे क्रिस्टल मध्ये एनर्जी बँड असतात हे फक्त म्हणणं आहे. प्रॅक्टिकली चेक केलं तर असे कोणते बँड सापडणार नाही. मग सांगा आता इथं मी एक घेतला, माझ्या मनाने एक बँड घेऊन टाकला, याला रिप्रेझेंटेटिव्ह हे सुद्धा. म्हणजे असाच कस काय घ्यायचा बँड? वेगळ्या पद्धतीने घेतला चालेल का? है ना? तर हे रिप्रेझेंटेटिव्ह स्ट्रक्चर आहे. सांगा आता हा एक बँड इथं मी घेतला आणि याला नाव दिलं व्हॅलन्स बँड. काय नाव दिलं याला? व्हॅलन्स बँड. तर व्हॅलन्स बँड
ला सांगा व्हॅलन्स बँड म्हणजे कोणाचा बँड आहे? व्हॅलन्स इलेक्ट्रॉनचा. त्याच्यामध्ये सांगा इलेक्ट्रॉन्स प्रेझेंट असतील. याच्यात काय प्रेझेंट असतील मित्रांनो? इलेक्ट्रॉन्स प्रेझेंट असतील. तर ते जे इलेक्ट्रॉन्स आहे बघा, हे सांगा कोणत्या बँडचे इलेक्ट्रॉन? हे व्हॅलन्स बँडचे इलेक्ट्रॉन. आणि व्हॅलन्स बँडचे म्हणजे व्हॅलन्स इलेक्ट्रॉन. तर असं इमॅजिन करा की व्हॅलन्स बँडच्या वरती समजा याची एनर्जी आहे 20, रॅन्डमली घेतोय मी. तर व्हॅलन्स बँडच्या वरती अजून एक बँड आहे ज्याची एनर्जी व्हॅलन्स बँड पेक्षा जास्त आहे. समजा मी व्हॅलन्स बँडची एनर्जी किती घेतली? 20 आणि याची घेतली 50. सांगा द एनर्जी बँड प्रेझेंट जस्ट अबाव द व्हॅलन्स बँड. व्हॅलन्स बँडच्या वरती असणार एक बँड आहे हॅव्हिंग सम व्हॉट मोर एनर्जी दॅन व्हॅलन्स बँड. याची एनर्जी ही कोणापेक्षा जास्त आहे मित्रांनो? व्हॅलन्स बँड पेक्षा. तर सच बँड इज कॉल्ड कंडक्शन बँड. असा जो बँड आहे याला काय म्हणायचं? कंडक्शन बँड म्हणायचं. कळालं सर्वांना? सांगा काय. एक पहिलं तुम्ही लक्षात घ्या, व्हॅलन्स इलेक्ट्रॉन्स एकत्र येऊन, थोडक्यात असं समजा की व्हॅलन्स इलेक्ट्रॉन एकत्र येऊन कोणता बँड तयार करतात? व्हॅलन्स एनर्जी बँड तयार करतात. सांगा पुन्हा एकदा, व्हॅलन्स बँड एकत्र येऊन कोणता बँड तयार करतात? व्हॅलन्स बँड तयार करतात. आणि त्याच्यात इलेक्ट्रॉन प्रेझेंट असतात. पण व्हॅलन्स बँडच्या पण वरती एक इमॅजिनरी बँड आहे परत, आणि त्याचं नाव आहे कंडक्शन बँड. आता कंडक्शन बँडच्या प्रॉपर्टीज कोणत्या कोणत्या? कंडक्शन बँड सांगा, कंडक्शन बँड कुठे प्रेझेंट आहे? प्रेझेंट अबाव द व्हॅलन्स बँड. व्हॅलन्स बँडच्या वरती प्रेझेंट आहे. दुसरं, त्याची एनर्जी जास्त आहे. एनर्जी इज मोर दॅन व्हॅलन्स बँड. एनर्जी व्हॅलन्स बँड पेक्षा जास्त आहे. इट डज नॉट कंटेन इट्स इलेक्ट्रॉन्स. इट्स इलेक्ट्रॉन्स म्हणजे त्याला त्याचे इलेक्ट्रॉन्स नाही मित्रांनो, त्याला त्याचे इलेक्ट्रॉन्स नाहीये. त्याला इलेक्ट्रॉन कुठून भेटतात? इट रिसिव्ह द इलेक्ट्रॉन फ्रॉम कंडक्शन बँड, सॉरी व्हॅलन्स बँड. इलेक्ट्रॉन कुठून भेटतात मित्रांनो? व्हॅलन्स बँड मधून भेटतात. कंडक्शन बँडला स्वतःचे इलेक्ट्रॉन नाहीये, व्हॅलन्स बँडला स्वतःचे इलेक्ट्रॉन, पण कंडक्शन बँडला स्वतःचे इलेक्ट्रॉन नाहीये. ते कोणाकडचे इलेक्ट्रॉन आहे? व्हॅलन्स बँड. पण लक्षात घ्या, आता हे 3 इलेक्ट्रॉन आहे, हे कुठं आहे? व्हॅलन्स बँड मध्ये. दे आर नॉट फ्री इलेक्ट्रॉन्स. दे आर नॉट फ्री. हे जे इलेक्ट्रॉन आहे फ्री नाहीये अँड कॅन नॉट कंडक्ट इलेक्ट्रिसिटी. ते इलेक्ट्रिसिटी कंडक्ट करू शकत नाही. कॅन नॉट कंडक्ट इलेक्ट्रिसिटी. कोणते इलेक्ट्रॉन सांगा? व्हॅलन्स बँडला स्वतःचे इलेक्ट्रॉन आहे, त्याची एनर्जी कमी आहे कंडक्शन बँड पेक्षा, पण व्हॅलन्स बँड मध्ये असणारे इलेक्ट्रॉन हे फ्री नाही. आणि त्यांना सांगितलं की तुम्ही इलेक्ट्रिसिटी कंडक्ट करा, ते नाही करणार. हा, पण त्यांना आपण एक प्रश्न विचारला की जर तुम्हाला इलेक्ट्रिसिटी कंडक्ट करायची असेल तुम्हाला काय करावं लागेल? तर ते म्हणतील आम्हाला पहिले जम्प घेऊन कुठे जावं लागेल? कंडक्शन बँड. तर लक्षात घ्या, आता व्हॅलन्स बँड मधून इलेक्ट्रॉन जर कंडक्शन बँड मध्ये गेला तर तो इलेक्ट्रॉन फ्री आहे. तो फ्री इलेक्ट्रॉन आहे. तो काय सांगा? फ्री इलेक्ट्रॉन आहे. लक्षात आलं सगळ्यांच्या? तो फ्री इलेक्ट्रॉन झाला. म्हणजे सांगा कोणते इलेक्ट्रॉन फ्री असतात? कंडक्शन बँड मध्ये. अँड दे आर रेडी टू कंडक्ट इलेक्ट्रिसिटी. दे आर फ्री टू कंडक्ट द इलेक्ट्रिसिटी. कोणते इलेक्ट्रॉन? इलेक्ट्रॉन्स विच आर प्रेझेंट इन कंडक्शन बँड आर फ्री टू कंडक्ट इलेक्ट्रिसिटी. पण एखादा इलेक्ट्रॉन आहे, त्याला जर आपण किती एनर्जी दिली? मिनिमम 30 एनर्जी दिली. सांगा ऑलरेडी त्याची एनर्जी किती होती? 20. त्याला 30 एनर्जी दिली म्हणजे किती झाली? 50. मग तो इलेक्ट्रॉन कुठे जाईल? कंडक्शन बँड मध्ये. म्हणजे याचा अर्थ एखाद्या इलेक्ट्रॉनला जर कंडक्शन बँड मध्ये जायचं असेल तर त्याला काय करावं लागतं? दोघात जो एनर्जीचा फरक आहे 50 - 20 तेवढी एनर्जी ऍब्झॉर्ब करावं लागते. आणि हा जो फरक आहे कोणामध्ये? व्हॅलन्स बँडची एनर्जी आणि कंडक्शन बँडची एनर्जी, त्याला म्हणतात फॉरबिडन एनर्जी
गॅप. काय म्हणतात मित्रांनो, फॉरबिडन एनर्जी गॅप नोटेशन आहे EG. कोणामध्ये सांगा, द एनर्जी गॅप बिटवीन व्हॅलन्स बँड अँड कंडक्शन बँड. काय लक्षात घ्या, द एनर्जी गॅप बिटवीन व्हॅलन्स बँड अँड कंडक्शन बँड इज कॉल्ड फॉरबिडन एनर्जी गॅप. आणि तो असतो EG इज इक्वल टू EC एनर्जी ऑफ कंडक्शन बँड मायनस EV एनर्जी ऑफ व्हॅलन्स बँड. आणि सगळ्यात महत्वाचा पॉइंट लक्षात घ्या, कोणाला स्वतःचे इलेक्ट्रॉन आहे व्हॅलन्स बँडला, कोणाला स्वतःचे इलेक्ट्रॉन नाहीये कंडक्शन बँडला. पण इलेक्ट्रॉन फ्री कधी होतात, कंडक्शन बँड मध्ये. इलेक्ट्रॉन फ्री कधी नसतात, व्हॅलन्स बँड मध्ये. जर भरपूर सारे इलेक्ट्रॉन व्हॅलन्स बँड मध्ये असतील तर सबस्टन्स कंडक्टर होऊ शकतो का, बिलकुल नाही होऊ शकत. पण तेच इलेक्ट्रॉन जम्प घेऊन कुठे गेले मित्रांनो, कंडक्शन बँड मध्ये, तर सबस्टन्स कंडक्टर होऊ शकतो का, बिलकुल होऊ शकतो. म्हणजे तो सबस्टन्स कंडक्टर होऊ शकतो ज्याचे इलेक्ट्रॉन व्हॅलन्स बँड मध्ये, त्याचे इलेक्ट्रॉन कंडक्शन बँड मध्ये असतील. इलेक्ट्रॉन्स विच आर प्रेझेंट इन व्हॅलन्स बँड are not free to conduct electricity, but when the electrons from valence band jump to conduction band, now they become free to conduct the electricity. कोणत्या बँडची एनर्जी कमी आहे मित्रांनो, व्हॅलन्स बँडची. कोणत्या बँडची एनर्जी जास्त आहे, कंडक्शन बँडची. आणि दोघांमध्ये एनर्जीचा जो गॅप आहे त्या गॅपला काय म्हणायचं, फॉरबिडन एनर्जी गॅप. त्याचं नोटेशन काय आहे, EG. आणि महत्वाचा पॉइंट लक्षात घ्या, फॉरबिडन एनर्जी गॅप फॉर सिलिकॉन इज 1.1 इलेक्ट्रॉन होल अँड फॉरबिडन एनर्जी गॅप फॉर जर्मेनियम इज 0.7 इलेक्ट्रॉन होल. लक्षात घ्या, हे आपण व्हॅल्यू ज्या घेतल्या होत्या ह्या अशाच व्हॅल्यू घेऊन टाकल्या होत्या फक्त समजण्यापुरत्या. पण ऍक्च्युअल मध्ये जर बघितलं तर सिलिकॉन मध्ये सांगा एनर्जी गॅप कितीचा आहे, 1.1 इलेक्ट्रॉन होल्टचा आहे. आणि जर्मेनियम मध्ये तो 0.7 इलेक्ट्रॉन होल्टचा आहे. जर्मेनियम मध्ये तो कितीचा आहे, 0.7 इलेक्ट्रॉन होल्टचा. हे व्हॅल्यू लक्षात ठेवा, महत्वाचे आहे. नेक्स्ट पार्ट कडे आपण त्या ठिकाणी जाऊ. तुम्हाला वाटलं तर तुम्ही हे लिहून घेत जाऊ शकताय. जर तुम्हाला टाइम ज्या पद्धतीने उपलब्ध आहे त्या पद्धतीने तुम्ही ते डिसाइड करा. एनर्जी बँड स्ट्रक्चर ऑफ कंडक्टर. आता बघा, आपण आता जे बघितलं ते होतं एनर्जी बँड थिअरी. आता मी काय करतोय, कंडक्टरचं एनर्जी बँड स्ट्रक्चर घेतोय. तर तुम्ही एक ऑब्झर्व करा कंडक्टरच्या बाबतीत काय परिस्थिती बघा. तर हा जो आहे लक्षात घ्या, लोअर साइडचा हा जो बँड आहे हा कोणता आहे सांगा, इट इज द व्हॅलन्स बँड. आणि हा जो आहे हा वरचा कंडक्शन बँड. सांगा बरं मित्रांनो, त्यांच्यामध्ये काही गॅप प्रेझेंट आहे का, नाही. फॉरबिडन एनर्जी गॅप इज 0. फॉरबिडन एनर्जी गॅप 0 आहे. मीन्स दिस बँड दॅट इज व्हॅलन्स बँड अँड कंडक्शन बँड आर ओव्हरलॅपिंग विथ इच अदर. बघा, हा ओव्हरलॅपिंग एरिया आहे. त्यांनी एकमेकांना काय केलेलं आहे, ओव्हरलॅप केलेलं आहे. लक्षात आलं ना, ओव्हरलॅप करणं म्हणजे काय सांगा, एकमेकांच्या म्हणजे एकमेकांच्या एरियामध्ये जाणं, त्याला म्हणायचं ओव्हरलॅप करणं. मग ओव्हरलॅप झाले सर्व, दोन्ही पण मिक्स झालेले. मिक्स होणं म्हणजे एकमेकात मिक्स होऊन गेलेले ते. आता मला सांगा, एखादा इलेक्ट्रॉन कुठे आहे, व्हॅलन्स बँड मध्ये, तर त्याला कंडक्शन बँड मध्ये जाण्याकरता काही एनर्जी लागेल का हो, नाही लागणार. का बरं, कारण एनर्जी गॅप 0 आहे. आणि त्यामुळे हा इलेक्ट्रॉन सहजपणे कुठे जाऊ शकेल, कंडक्शन बँड. आणि त्यामुळे कधी पण आपण चेक केलं तर कंडक्टर्स मध्ये पहिला पॉइंट सांगा, इन कंडक्टर व्हॅलन्स बँड अँड कंडक्शन बँड आर इन ओव्हरलॅपिंग कंडिशन अँड फॉरबिडन एनर्जी गॅप इज 0. देअरफॉर नो एक्स्ट्रा एनर्जी इज नीडेड. कोणतीच वाढवा एनर्जी लागणार नाही. कोणाला, फॉर द इलेक्ट्रॉन्स प्रेझेंट इन व्हॅलन्स बँड टू गो टू कंडक्शन बँड. व्हॅलन्स बँड मध्ये असणाऱ्या इलेक्ट्रॉनला कंडक्शन बँड मध्ये जायचं असेल तर कोणत्याच प्रकारची एनर्जी लागणार नाही. an electron can easily go to the conduction band, and therefore at any instant large number of free electrons are available in
conduction band and therefore substance become good conductor of electricity. त्यामुळे substance हा good conductor will. In conductor, valence and conduction band are overlap. Therefore, no forbidden gap. Forbidden energy gap is 0. Due to overlap of valence and conduction band, no extra energy is required to move electron from valence band to conduction band. Valence band and conduction band मध्ये जायला कोणत्याच प्रकारची एक्स्ट्रा एनर्जी लागणार नाही. Therefore, large number of electrons are available in conduction band for conduction of electricity. Therefore, conductors have very high conductivity. Value पाठ करा. Value लक्षात ठेवा. 10 raised to 2 किती व्हॅल्यू बघा. 10 raised to 2 to 10 raised to 8 Siemens per meter. Siemens हे युनिट आहे. तर therefore conductivity करता conductors have very high conductivity. व्हॅल्यू लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करा. 10 raised to 2 to 10 raised to 8 Siemens per meter is the conductivity for conductors. So that will be the energy band theory for conductor. We applied the energy band theory to conductors. बा आता इन्सुलेटर मध्ये गॅप खूप मोठा असतो मित्रांनो. लक्षात घ्या की एखादा इलेक्ट्रॉन आहे. दिस गॅप इज मोर दॅन 3 इलेक्ट्रॉन होल. डायमंड मध्ये 5 इलेक्ट्रॉन होलच्या आसपास असतो. 5 इलेक्ट्रॉन होल डायमंड मध्ये कितीच्या 5 इलेक्ट्रॉन होलच्या आसपास असतो. मग त्यामुळे एखाद्या इलेक्ट्रॉनला वाटलं की व्हॅलन्स बँड मधून कंडक्शन बँड मध्ये जायचंय तर नक्कीच एवढ्यापेक्षा जास्त एनर्जी लागते. मिनिमम एवढी तरी लागते. तेव्हाच इलेक्ट्रॉन इथून इथं जाऊ शकतो. पण वातावरणातून एवढी एनर्जी इलेक्ट्रॉनला उपलब्ध होत नाही आणि झाली तरी इलेक्ट्रॉन तेवढी एनर्जी ऍब्सॉर्ब करू शकत नाही आणि त्यामुळे इलेक्ट्रॉन कंटिन्युअस कुठं राहतात कंडक्शन बँड मध्ये आणि कुठं जात नाही तर व्हॅलन्स बँड इलेक्ट्रॉन कंटिन्युअस कुठं राहतात व्हॅलन्स बँड मध्ये आणि कुठं जात नाही कंडक्शन बँड मध्ये. आणि मग सांगा बरं आपलं ऑलरेडी चर्चा झाली आहे इलेक्ट्रॉन तेव्हाच फ्री होतो जेव्हा तो कुठं जातो कंडक्शन बँड मध्ये. पण इथे इलेक्ट्रॉन कंडक्शन बँड मध्ये जाऊ शकत नाही आणि त्यामुळे इलेक्ट्रॉन कंटिन्युअस व्हॅलन्स बँड मध्ये राहतात. पण व्हॅलन्स बँड मध्ये असणारे इलेक्ट्रॉन फ्री नाही. आणि ही व्हॅल्यू पण लक्षात घ्या. साधारण मोर दॅन 3 इलेक्ट्रॉन होल्टचा फॉरबिडन एनर्जी गॅप असतो इन्सुलेटर्स मध्ये. शक्यतो रेंज असते 5 इलेक्ट्रॉन. मोर दॅन 3 इलेक्ट्रॉन होल्ट आहे पण मेजॉरिटी मध्ये 5 इलेक्ट्रॉन होल्टच्या रेंज मध्ये एनर्जी गॅप असतो. 5-6 इलेक्ट्रॉन होल्ट असेल बऱ्यापैकी. मोर दॅन 3 इलेक्ट्रॉन होल्ट. आणि सांगा मग याच्यामध्ये इलेक्ट्रॉन कुठं कधीच उपलब्ध नाहीये कंडक्शन बँड आणि त्यामुळे ते फ्री होऊच शकत नाही. कारण व्हॅलन्स बँडचे इलेक्ट्रॉन फ्री नसतात. ते तेव्हाच फ्री होतात जेव्हा ते कंडक्शन बँड मध्ये जातात. पण गॅपच एवढा मोठा आहे की इलेक्ट्रॉनला जम्प घेऊन कंडक्शन बँड मध्ये जाणं शक्य होत नाही आणि त्यामुळे सबस्टन्स मध्ये फ्री इलेक्ट्रॉन नसतात अँड देअरफॉर सबस्टन्स इज बॅड कंडक्टर ऑफ इलेक्ट्रिसिटी. मग सांगा इलेक्ट्रिकल कंडक्टिव्हिटी ऑफ इन्सुलेटर इज very small, extremely small, and it is in the range of 10 raised to -11 to 10 raised to -19 Siemens per meter. ह्या रेंज मध्ये असते. इलेक्ट्रिकल कंडक्टिव्हिटी ऑफ इन्सुलेटर इज एक्स्ट्रीमली स्मॉल. नेक्स्ट पार्ट सेमी कंडक्टर मध्ये. आता बघा बरं काय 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 प्रॉपर्टीज आपल्या लक्षात घ्यायच्या आहे. तर पहिली प्रॉपर्टी लक्षात घ्या की कंडक्टर मध्ये एनर्जी गॅप हा 0 असतो. इन्सुलेटर मध्ये एनर्जी गॅप हा जो आहे हा मोर दॅन 3 इलेक्ट्रॉन होल्ट असतो आणि सेमी कंडक्टर मध्ये हा एनर्जी गॅप इजी लेस दॅन 3 इलेक्ट्रॉन होल्ट असतो. मित्रांनो हे लक्षात ठेवा. महत्वाचा पार्ट लेस दॅन 3 इलेक्ट्रॉन. कोणत्या रेंज मध्ये बघा. द एनर्जी forbidden energy gap is less than 3 electron volt, that is less than 3 electron volt and in the order of 0.1 to 3 electron volt. ह्या रेंज मध्ये असतो एनर्जी गॅप आणि त्यामुळे एवढा एनर्जी गॅप जर लो टेम्परेचर असेल. सांगा कसं टेम्परेचर असेल लो. इलेक्ट्रॉन कॅन नॉट ऍब्सॉर्ब द रिक्वायर्ड एनर्जी. म्हणजे त्यांना ही जी एनर्जी लागते कमी आहे पण लो टेम्परेचरला एवढी सुद्धा एनर्जी त्यांना भेटत नाही अँड इलेक्ट्रॉन रिमेन्स इन
व्हॅलन्स बँड. आणि इलेक्ट्रॉन कुठे राहून जातात मित्रांनो? व्हॅलन्स बँड मध्येच राहून जातात. दे डू नॉट जम्प टू द कंडक्शन बँड. ते कंडक्शन बँड मध्ये जम्प घेत नाही. दे रिमेन्स इन द व्हॅलन्स बँड अँड सबस्टन्स ऍक्ट ॲज अ इन्सुलेटर. आणि त्यामुळे त्या ठिकाणी पदार्थ काय म्हणून ऍक्ट होतो मित्रांनो? इन्सुलेटर. बट ऍट हाय टेम्परेचर, सांगा आता, हाय टेम्परेचरला एनर्जी कमी राहील का जास्त राहील? भरपूर राहील. आणि त्यामुळे ती एनर्जी कोणाला भेटेल? इलेक्ट्रॉनला. अँड देअर फॉर इलेक्ट्रॉनची एनर्जी इट बिकम्स मोर दॅन 3 इलेक्ट्रॉन होल्ड. अँड नाऊ द इलेक्ट्रॉन कॅन जम्प टू conduction band and become free. And therefore semiconductors are bad conductor of electricity at low temperature. Why? Because at low temperature the electron cannot get sufficient energy so that it can jump to conduction band, and therefore it remains in valence band and cannot conduct the electricity. But at higher temperature the electron gets sufficient amount of energy, and therefore it jumps to conduction band and become free to conduct the electricity, and therefore the substance become good conductor. And the substance which is bad conductor of electricity at low temperature but become good conductor of electricity at higher temperature. The substance which is bad conductor of electricity at low temperature but become good conductor of electricity at higher temperature is called semiconductor. त्याला काय नाव द्यायचंय मित्रांनो? सेमीकंडक्टर हे नाव दिले जाऊ शकेल. लक्षात आलं? तर इलेक्ट्रिकल कंडक्टिव्हिटी ही 10⁴ to 10⁻⁻⁶ च्या रेंज मध्ये असेल. 10⁴ to 10⁻⁻⁶. सिलिकॉन, जर्मेनियम आर द एक्झाम्पल्स ऑफ द सेमीकंडक्टर. तुम्हाला हे सर्व पॉइंट्स लिहून घ्यायचे चालायचे. आता नेक्स्ट पार्ट आपण जाऊ. दॅट विल बी इंट्रेन्सिक अँड एक्सट्रेन्सिक सेमीकंडक्टर. नेक्स्ट टर्म कोणती सांगा मित्रांनो? इंट्रेन्सिक अँड एक्सट्रेन्सिक सेमीकंडक्टर. आता बघा, इंट्रेन्सिक सेमीकंडक्टर आणि एक्सट्रेन्सिक सेमीकंडक्टर. तर पहिला विचार करू इंट्रेन्सिक सेमीकंडक्टर. तर बघा आता, सिलिकॉन आहे. सिलिकॉनचा ॲटॉमिक नंबर 14 आहे. इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन आहे 2,8,4. तर हे जे 4 इलेक्ट्रॉन आहे, सिलिकॉनची प्रॉपर्टी असते की ह्या 4 इलेक्ट्रॉनचा वापर करून सिलिकॉन शेजारच्या 4 सिलिकॉन बरोबर 4 कोव्हॅलंट बॉन्ड तयार करतो. कोणा इलेक्ट्रॉन देत नाही, कोणाकडून घेत नाही. तर इलेक्ट्रॉनचं काय केलं जातंय मित्रांनो? शेअरिंग ऑफ इलेक्ट्रॉन. अँड द बॉन्ड विच इज फॉर्म ड्यू टू शेअर्ड पेअर ऑफ इलेक्ट्रॉन इज कॉल्ड कोव्हॅलंट बॉन्ड. बघा आता, हा सिलिकॉन, हा सिलिकॉन, याचा एक इलेक्ट्रॉन, याचा एक इलेक्ट्रॉन, हा पेअर तयार करेल आणि ती शेअर्ड पेअर असेल त्याला म्हणतात कोव्हॅलंट बॉन्ड. बा इलेक्ट्रॉनच्या शेअर्ड पेअर मुळे जो बॉन्ड तयार होतो तो काय असतो? कोव्हॅलंट बॉन्ड. तर मग आता सिलिकॉन मध्ये सांगा 4 कोव्हॅलंट बॉन्ड आहे. 4 काय आहे? कोव्हॅलंट बॉन्ड. आणि लो टेम्परेचर आहे. लो टेम्परेचर आहे समजा. तर लो टेम्परेचरला सगळेच्या सगळे बॉन्ड फॉर्म झाले असतील. ऍट लो टेम्परेचर ऑल द इलेक्ट्रॉन्स आर बॉन्डेड इन कोव्हॅलंट बॉन्ड. कोणत्या बॉन्ड मध्ये? कोव्हॅलंट बॉन्ड. अँड नॉट फ्री. बघा आता, जेव्हा लो टेम्परेचर असेल ना मित्रांनो, तेव्हा सर्व इलेक्ट्रॉन हे कशात पॅक आहे? कोव्हॅलंट बॉन्ड. अँड दे आर नॉट फ्री. आणि सांगा बरं, जेव्हा इलेक्ट्रॉन फ्री नसतात तेव्हा ते कुठं असतात? दे आर प्रेझेंट इन व्हॅलन्स बँड. फ्री नसणारे इलेक्ट्रॉन कुठं असतात मित्रांनो? व्हॅलन्स बँड. अँड दे आर नॉट फ्री. ते इलेक्ट्रिसिटी कंडक्ट करू शकत नाही. हे सगळे इलेक्ट्रॉन बघा, मी तर रेड कलर दाखवतोय, शेअर्ड पेअर आहे. अँड ऑल इलेक्ट्रॉन्स आर बॉन्डेड इन कोव्हॅलंट बॉन्ड. त्यामुळे मी समजा याला
असं दाखवलं, रिप्रेझेंट केलं. आणि एक बॅटरी कनेक्ट केली, समजा इथं दाखवली बॅटरी. सांगा बरं, बॅटरी कनेक्ट केली तरी इलेक्ट्रिसिटी फ्लो होणार आहे का नाही होणार आहे? तर नाही होणार आहे. का बरं? कारण फ्री इलेक्ट्रॉन उपलब्ध नाहीये. पण मी जर याला हीट सप्लाय केली तर सांगा, काही इलेक्ट्रॉनची एनर्जी काय होईल? वाढेल. आणि इलेक्ट्रॉनची एनर्जी वाढल्यामुळं बॉन्ड ब्रेक होतील, आणि बॉन्ड ब्रेक झाल्यामुळे काही इलेक्ट्रॉन कुठे जातील? कंडक्शन बँड. बघा इथं आहे. आता बघा, 3 इलेक्ट्रॉन सांगा व्हॅलन्स बँडचे होते बरं का इलेक्ट्रॉन, ते कुठे गेले? कंडक्शन बँड. तर जिथं ते गेले ते झाले आता फ्री इलेक्ट्रॉन. सांगा आता हा काय? फ्री इलेक्ट्रॉन आहे. काय सांगा? फ्री इलेक्ट्रॉन आहे, आणि तो इलेक्ट्रिसिटी कंडक्ट करू शकेल. मग असे किती बॉन्ड, किती इलेक्ट्रॉन गेले बरं? 3. मग इथं जिथून ते गेले तिथं होल क्रिएट झाले. मग सांगा बरं, होल कुठं प्रेझेंट आहे? व्हॅलन्स बँड मध्ये होल्स प्रेझेंट आहे, आणि कंडक्शन बँड मध्ये फ्री इलेक्ट्रॉन्स आहे. म्हणजे सांगा बरं काय झालं? ज्या वेळेस कमी टेम्परेचर होतं, सगळे कोव्हॅलंट बॉन्ड तयार होते, आणि त्यामुळे एक पण फ्री इलेक्ट्रॉन नव्हता, म्हणजेच सर्व इलेक्ट्रॉन व्हॅलन्स बँड मध्ये होते. पण ज्यावेळेस आपण याचं हिटिंग केलं तर ती हीट एनर्जी कोणाला भेटली मित्रांनो? ह्या इलेक्ट्रॉन्सला. आणि त्यामुळे काही बॉन्ड ब्रेक झाले. एनर्जी भेटल्यामुळे इलेक्ट्रॉन ऍक्टिव्हेट झाले, आणि त्यांनी बॉन्ड ब्रेक केले, आणि ती एनर्जी ऍब्झॉर्ब करून हे इलेक्ट्रॉन व्हॅलन्स बँड मधून एक प्रकारे कुठे गेले? कंडक्शन बँड मध्ये. आणि आपल्याला माहितीच आहे मित्रांनो, कंडक्शन बँड मध्ये असणारे इलेक्ट्रॉन कसे असतात बरं? फ्री इलेक्ट्रॉन. कंडक्शन बँड मध्ये असणारे इलेक्ट्रॉन कसे असतात? फ्री इलेक्ट्रॉन. आणि त्यामुळे आता सांगा, इलेक्ट्रॉन कंडक्शन बँड मध्ये गेले तर सांगा, सबस्टन्स बिकम गुड कंडक्टर. मग आता काय कंडिशन आली सांगा? ऍट लो टेम्परेचर इन सिलिकॉन all the electrons are present in valence band, and therefore substance act as an insulator. But at higher temperature electron absorb heat energy, and therefore they jumps from valence band to conduction band and become free. And now the substance, as electrons are available in कशामध्ये available आहे? कंडक्शन बँड. therefore it is good conductor of electricity. मग सांगा बरं, हा जो सिलिकॉन आहे हा काय केल्यानंतर गुड कंडक्टर झाला? तर हिटिंग केल्यानंतर. आणि याच्यात दुसरं काही मटेरियल आहे का? बिलकुल नाही. इट इज अ प्युअर सिलिकॉन बट बिकम गुड कंडक्टर ऑफ इलेक्ट्रिसिटी ऑन हिटिंग. बघा, इट इज अ प्युअर सिलिकॉन बट बिकम गुड कंडक्टर ऑफ इलेक्ट्रिसिटी ऑन हिटिंग, अँड सच सिलिकॉन क्रिस्टल इज कॉल्ड इंट्रेन्सिक सेमीकंडक्टर. इंट्रेन म्हणजे स्वतःमुळे, इंट्रेन्सिक म्हणजे जो स्वतःमुळे सेमीकंडक्टर आहे. कळालं का? द प्युअर सेमीकंडक्टर विच कंडक्ट इलेक्ट्रिसिटी ड्यू टू हिटिंग आर कॉल्ड आर नोन ॲज द इंट्रेन्सिक सेमीकंडक्टर. इंट्रेन्सिक सेमीकंडक्टर सगळ्यात मेन प्रॉपर्टी बघा, समजा 3 इलेक्ट्रॉन आहे व्हॅलन्स बँड मध्ये, ते जम्प घेऊन कुठे गेले? कंडक्शन बँड. तर तिथं 3 होल्स तयार होते. होलचा अर्थ असतो वॅकन्सी ऑफ इलेक्ट्रॉन, की इथून इलेक्ट्रॉन निघून गेलेला आहे. तर बघा इथं किती होल्स आहे? 3. तर इथं किती इलेक्ट्रॉन्स आहे? 3. म्हणजे याचा अर्थ नंबर ऑफ होल्स इज इक्वल टू नंबर ऑफ इलेक्ट्रॉन. नंबर ऑफ होल्स इज इक्वल टू नंबर ऑफ इलेक्ट्रॉन. बघा, इंट्रेन्सिक सेमीकंडक्टर हॅज इक्वल नंबर ऑफ होल्स अँड फ्री इलेक्ट्रॉन्स. इंट्रेन्सिक सेमीकंडक्टर हॅज इक्वल नंबर ऑफ holes and free electron. कळतंय का? The intrinsic semiconductor has equal number of holes and electron, and this is the energy band diagram for the intrinsic semiconductor. Now extrinsic semiconductor. आता बघा, काही पदार्थ असतात. फॉर एक्झाम्पल मी काय केलं? सिलिकॉन आहे, आताच आपण बघितलं सिलिकॉन. सांगा बरं, शेजारच्या 4 सिलिकॉन बरोबर किती बॉन्ड तयार करतो? 4 बॉन्ड तयार करतो. आणि मग आपण हिटिंग केलं तर सबस्टन्स गुड कंडक्टर होतो. आपण हे बघितलं. आता मी इथं दाखवतोय इलेक्ट्रॉन्स, दाखवतो वेगळ्या कलरनी. इथं ही इलेक्ट्रॉनची पेअर आहे, इथं ही एक इलेक्ट्रॉनची पेअर आहे, ही एक इलेक्ट्रॉन, एक पेअर म्हणजे एक बॉन्ड. मग असे किती बॉन्ड तयार केले? 4.
आणि हे इलेक्ट्रॉनच्या शेअरिंगमुळे तयार झालेले बॉन्ड्स आहे. कशामुळे तयार झाले मित्रांनो? हे इलेक्ट्रॉनच्या शेअरिंगमुळे. मग असे जे इलेक्ट्रॉनच्या शेअरिंगमुळे बॉन्ड तयार झाले कोव्हॅलंट बॉन्ड आहे. मग हे झालं सिलिकॉनचं स्ट्रक्चर. तर आता मी काय केलं सांगा. सिलिकॉनचा ऍटॉमिक नंबर आहे 14, 2,8,4. लास्ट ऑर्बिट मध्ये 4 इलेक्ट्रॉन आहे. मी याच्यात काही प्रमाणात फॉस्फरस टाकलं. फॉस्फरसचा ऍटॉमिक नंबर आहे 15, 2,8,5. सांगा लास्ट ऑर्बिट मध्ये किती इलेक्ट्रॉन आहे मित्रांनो? 5. मग याला पेंटाव्हॅलंट म्हणायचं. 5 इलेक्ट्रॉन म्हणून याला काय म्हणायचं मित्रांनो? पेंटाव्हॅलंट. लक्षात आलं का? सांगा किती इलेक्ट्रॉन याच्यात? 5 इलेक्ट्रॉन प्रेझेंट आहे अँड देअरफॉर इट इज कॉल्ड पेंटाव्हॅलंट. मग मी सिलिकॉनच्या क्रिस्टल मध्ये काही प्रमाणात फॉस्फरस ऍड केलं. मग काही जागा कोणी घेतल्या? फॉर एक्झाम्पल काही जागा कोणी घेतल्या? तर सिलिकॉननी फॉस्फरसनी घेतल्या. मग सांगा इथं आला आता फॉस्फरसचा ऍटम. आता हा दाखवला फॉस्फरसचा ऍटम. आता मला सांगा फॉस्फरस हा पाहुणा आहे कोणाकडे आलेला? सिलिकॉनकडे आलेला. तर याला म्हणायचं इम्प्युरिटी. या फॉस्फरसला काय म्हणायचं? इम्प्युरिटी म्हणायचं. दिस फॉस्फरस इज कॉल्ड ॲज द इम्प्युरिटी. पण आता एक लक्षात घ्या मित्रांनो, हा पाहुणा आहे आणि याच्या आजूबाजूला असणार सगळे किती बॉन्ड तयार करणार आहे? 4. पण याची कॅपॅसिटी किती बॉन्डची आहे? 5 बॉन्डची आहे. याची कॅपॅसिटी किती बॉन्डची आहे? 5 बॉन्डची आहे. मग तो सुद्धा तो जरी 5 बॉन्डची कॅपॅसिटी आहे पण क्रिस्टल मध्ये ऍडजस्ट होण्याकरता तो आपल्याकडचे 4 इलेक्ट्रॉन वापरून 4 बॉन्ड तयार करेल. सांग आता हे इलेक्ट्रॉन कोणाचे? फॉस्फरसचे. हे इलेक्ट्रॉन दाखवलेले हे कोणाचे? फॉस्फरस. पण एक इलेक्ट्रॉन वाढवा आहे मग तो फ्री राहील. 5वा इलेक्ट्रॉन तो होता पण त्याचा बॉन्ड नाही तयार झाला तर तो काय झाला? फ्री इलेक्ट्रॉन. आणि सांगा फ्री इलेक्ट्रॉन म्हणजे कुठं राहील? तो कुठं राहील सांगा मित्रांनो? प्रेझेंट इन कंडक्शन बँड अँड देअरफॉर सबस्टन्स बिकम गुड कंडक्टर. सांगा आता ही हीट सप्लाय करावं लागली का? नाही. पण काय काय ऍड केलं मी? काय ऍड केलं सांगा मित्रांनो? इम्प्युरिटी ऍड केली. कोणती इम्प्युरिटी? फॉस्फरस. तर असं जर इम्प्युरिटी ऍड केल्यावर सबस्टन्स गुड कंडक्टर होत असेल तर त्याला म्हणता एक्सट्रेन्सिक सेमीकंडक्टर. बाहेरच्यामुळं. सांगा आता सिलिकॉन कोणामुळे गुड कंडक्टर आहे? फॉस्फरसमुळं. त्याला म्हणायचं एक्सट्रेन्सिक सेमीकंडक्टर. कळालंय सर्वांना? मग द इम्प्युअर सेमीकंडक्टर यात इम्प्युरिटी टाकलेली आहे विच कंडक्ट इलेक्ट्रिसिटी ड्यू टू ऍडिशन ऑफ इम्प्युरिटी इज नोन ॲज एक्सट्रेन्सिक सेमीकंडक्टर. आता सिलिकॉन मध्ये मी हे जे फॉस्फरस टाकलं ना तर याला म्हणतात डोपिंग प्रोसेस. डोपिंग म्हणजे काय? मग द प्रोसेस ऑफ ऍडिशन ऑफ इम्प्युरिटी टू प्युअर सेमीकंडक्टर इज कॉल्ड डोपिंग. आणि जी इम्प्युरिटी आपण टाकलेली आहे कोण आहे बरं? इम्प्युरिटी फॉस्फरस. त्याला म्हणायचं डोपंट. डोपंट म्हणजे इम्प्युरिटी ॲटम ऍडेड टू द सेमीकंडक्टर. याला म्हणायचं डोपंट. लक्षात आलं? मग सांगा इम्प्युरिटी ऍड केल्यामुळे जो सेमीकंडक्टर होतो त्याला एक्सट्रेन्सिक म्हणायचं. इम्प्युरिटी ऍड करण्याच्या प्रोसेसला डॉपिंग म्हणायचं. आणि जी इम्प्युरिटी आपण ऍड केली आहे त्याला डोपंट म्हणायचं. मग आता हेच आपण दुसरं एक्झाम्पल जर घेतलं तर त्याच्यात पण आपण हा पॉइंट क्लिअर करू शकतोय. इथं मी आता फॉस्फरस टाकलं होतं. फॉस्फरसच्या लास्ट ऑर्बिट मध्ये किती इलेक्ट्रॉन होते मित्रांनो? 5. तर त्याला पेंटाव्हॅलंट इम्प्युरिटी नाव दिलं होतं. पण अशी पेंटाव्हॅलंट इम्प्युरिटीचे दुसरे पण एक्झाम्पल आहे. फॉस्फरस, अँटीमनी, आर्सेनिक. कोण कोण आहे सांगा? फॉस्फरस, अँटीमनी, आर्सेनिक. याच्या पण लास्ट ऑर्बिट मध्ये 5 आहे. याच्या पण लास्ट ऑर्बिट मध्ये 5 इलेक्ट्रॉन आहे. याच्या पण लास्ट ऑर्बिट मध्ये 5 इलेक्ट्रॉन आहे. मग सांगा इथं एक्झाम्पल घेताना सांगा आता हे मी हे सगळं सर्व सिलिकॉनचे ऍटम आहे आणि एक ऍटम कोणाचा आहे बघा बरं? हा आर्सेनिकचा आहे. मग आर्सेनिक कडे 5 इलेक्ट्रॉन लास्ट ऑर्बिट मध्ये. तर तो मात्र बॉन्ड किती तयार करेल? 4च. आणि 1 इलेक्ट्रॉन फ्री ठेवा.
आणि हा फ्री इलेक्ट्रॉन कुठे राहील मित्रांनो, कंडक्शन बँड मध्ये, अँड सबस्टन्स बिकम गुड कंडक्टर. मग असा जो सांगा बरं, मग आता गुड कंडक्टर झाला, पण कोणामुळं, फ्री इलेक्ट्रॉन मुळे. तर या फ्री इलेक्ट्रॉन वर कोणता चार्ज आहे, निगेटिव्ह, आणि म्हणून याला म्हणता, ह्या एक्सट्रेन्सिकला नाव दिलं जातं एन टाईप सेमीकंडक्टर. सांगा मग, एन टाईप सेमीकंडक्टर तुम्हाला तयार करायचा आहे तर कसं तयार करायचा, पेंटाव्हॅलंट इम्प्युरिटी ज्याच्या लास्ट ऑर्बिट मध्ये 5 इलेक्ट्रॉन आहे, पेंटाव्हॅलंट इम्प्युरिटी ऍडेड सेमीकंडक्टर. पेंटाव्हॅलंट इम्प्युरिटी ऍडेड सेमीकंडक्टर इज कॉल्ड एन टाइप ऑफ सेमीकंडक्टर. पेंटाव्हॅलंट इम्प्युरिटी ऍडेड सेमीकंडक्टर इज कॉल्ड एन टाइप सेमीकंडक्टर. त्याला काय नाव द्यायचंय मित्रांनो, एन टाइप सेमीकंडक्टर. pentavalent impurity added semiconductor is called n type semiconductor. Pentavalent impurity like phosphorus, antimony, arsenic ही कशात ऍड करायची, प्युअर सेमीकंडक्टर मध्ये. ते किती बॉन्ड तयार करतील, 4, आणि 5वा इलेक्ट्रॉन फ्री ठेवतील, आणि तो 5वा इलेक्ट्रॉन रिस्पॉन्सिबल असेल इलेक्ट्रिक कंडक्शन करता. आणि असं फ्री इलेक्ट्रॉन्स मुळे इलेक्ट्रिसिटी कंडक्ट होत असेल तर त्याला म्हणतात मित्रांनो एन टाइप सेमीकंडक्टर. काय म्हणायचंय त्याला, एन टाइप सेमीकंडक्टर. आणि एन टाइप बघा, आता सांगा बरं, याच्यात 3 होल्स आहे, तर याच्यात 3 इलेक्ट्रॉन पाहिजे, पण मला सांगा वाढवा इलेक्ट्रॉन कोणी दिले, सांगा. हे 3 इलेक्ट्रॉन हे कोणामुळे, समजा ह्या 3 होल्स मुळे, पण सांगा हे वाढवा इलेक्ट्रॉन आहे हे कोणी दिलेले, पेंटा व्हॅलंट इम्प्युरिटी. हे जे सगळे कंडक्शन बँड मध्ये जे वाढवा इलेक्ट्रॉन आहे हे सर्व फ्री इलेक्ट्रॉन आहे, आणि हे बॉन्ड ब्रेक होऊन नाही आलेले, हे फ्री मध्येच आहे. 5वा इलेक्ट्रॉन हा प्रत्येक पेंटाव्हॅलंट इम्प्युरिटीचा, आणि काही एकच ऍटम नसेल, इम्प्युरिटीचे हजारो ऍटम आहे, आणि त्यामुळे नंबर ऑफ इलेक्ट्रॉन्स आर मच मोर, number of electrons in conduction band are much more greater than number of holes in valence band. Valence band मध्ये होल कमी असतील एन टाइप सेमीकंडक्टर मध्ये, पण कंडक्शन बँड मध्ये भरपूर सारे फ्री इलेक्ट्रॉन्स असतील, आणि ते फ्री इलेक्ट्रॉन कोणी दिलेले असतील मित्रांनो, that these free electrons are given by pentavalent impurity, and such semiconductor is called एन टाइप सेमीकंडक्टर. काय म्हणायचं याला, एन टाइप सेमीकंडक्टर. आता जर आपण, आता लक्षात घ्या, बोरॉन, ॲल्युमिनियम, गॅलियम, इंडियम, नाव लक्षात घ्या. बोरॉन, ॲल्युमिनियम, गॅलियम, इंडियम, ह्या सगळ्यांच्या लास्ट ऑर्बिट मध्ये 3 इलेक्ट्रॉन. मग सांगा याला काय म्हणायचं, ट्रायव्हॅलंट इम्प्युरिटी. जसं मी एक्झाम्पल म्हणून देतोय, ॲल्युमिनियम, सांगा 2,8,3 लास्ट ऑर्बिट मध्ये किती इलेक्ट्रॉन आहे मित्रांनो, 3 इलेक्ट्रॉन आहे. देअरफॉर सच इम्प्युरिटी इज कॉल्ड ट्रायव्हॅलंट इम्प्युरिटी. मग आता सांगा मी कोणता पण इलेक्ट्रॉन इथं एलिमेंट टाकला सिलिकॉन मध्ये, समजा इथं इंडियम टाकलेलं आहे, तर इंडियमच्या लास्ट ऑर्बिट मध्ये किती इलेक्ट्रॉन आहे, 3. मग तो 1, 2, 3 ठिकाणी व्यवस्थित बॉन्ड तयार करेल 3 इलेक्ट्रॉनचा. आणि जो इथं आहे हा कोणाचा इलेक्ट्रॉन आहे, या सिलिकॉनचा, आणि इथं मात्र इलेक्ट्रॉन नसणार आहे. इथं लाल दाखवतोय, डार्क केलं, किंवा बा इथं मोठा पार्ट दाखवतो असा. तर हे जे सांगा इथं कोणी इलेक्ट्रॉन दिला नाही, इंडियमनी का नाही दिला, त्यांनी सांगितलं माझ्याकडे लास्ट ऑर्बिट मध्ये 3 इलेक्ट्रॉन होते, मग मी ते 3 दिले. आता 1 इलेक्ट्रॉन माझ्याकडे नाहीये, मी 4था बॉन्ड तयार करू शकत नाही, मग इथं ऍब्सेन्स ऑफ इलेक्ट्रॉन आहे, अँड दॅट ऍब्सेन्स ऑफ इलेक्ट्रॉन इज कॉल्ड होल. हा जो ऍब्सेन्स इलेक्ट्रॉनचा याला काय नाव दिलं जातं मित्रांनो, होल. आणि या होलच्या मदतीने सांगा, बाय युझिंग दीज होल्स, बाय युझिंग, महत्वाचा पॉइंट आहे, दीज होल्स इलेक्ट्रॉन कॅन जम्प, इलेक्ट्रॉन्स कॅन जम्प. इलेक्ट्रॉन्स हे जम्प घेऊ शकता अँड कंडक्ट इलेक्ट्रिसिटी, अँड कंडक्ट इलेक्ट्रिसिटी. लक्षात आलं का, म्हणजे इलेक्ट्रिसिटी इलेक्ट्रॉनच कंडक्ट करताय,
पण कोणाच्या मदतीने कंडक्ट करताय? विथ द हेल्प ऑफ होल्स. आणि असा असेल तर याला म्हणतात पी टाईप. का बरं? बिकॉज होल्स म्हणजे ऍक्च्युअल पॉझिटिव्ह चार्ज नाहीये, बट दे आर इक्विव्हॅलंट टू पॉझिटिव्ह चार्ज. महत्वाचा पॉइंट लक्षात घ्या. होल्स आर इक्विव्हॅलंट टू पॉझिटिव्ह चार्ज. अँड इफ इलेक्ट्रिसिटी कंडक्ट ड्यू टू प्रेझेन्स ऑफ होल्स, देन इट इज कॉल्ड पी टाईप सेमीकंडक्टर किंवा अ ट्रायव्हॅलंट इम्प्युरिटी. ज्यांच्या लास्ट ऑर्बिट मध्ये 3 इलेक्ट्रॉन प्रेझेंट आहे, ऍडेड सेमीकंडक्टर इज नोन ॲज पी टाईप सेमीकंडक्टर. सांगा इम्प्युरिटी किती बॉन्ड तयार करल? 3. आणि एका जागेवर होल क्रिएट करल. आणि या होलच्या मदतीने कोण जम्पिंग करतील? इलेक्ट्रॉन. आणि काय कंडक्ट करतील? इलेक्ट्रिसिटी. आणि जर हे जे होल्स आहे हे कोणत्या चार्जला इक्विव्हॅलंट आहे? पॉझिटिव्ह चार्जला. आणि असा सेमीकंडक्टर जो याच्यामध्ये होल्स प्रेझेंट आहे, ज्याच्यामध्ये ट्रायव्हॅलंट इम्प्युरिटी प्रेझेंट आहे, त्याला म्हणतात पी टाईप सेमीकंडक्टर. मग आता मला सांगा पी टाईप सेमीकंडक्टर मध्ये कोण जास्त प्रमाणात असेल? तर नंबर ऑफ होल्स आर मच मोर दॅन नंबर ऑफ इलेक्ट्रॉन्स. काय सांगा? नंबर ऑफ होल्स आर मच मोर दॅन नंबर ऑफ इलेक्ट्रॉन्स इन पी टाईप सेमीकंडक्टर. लक्षात आलं? तर असे 2 प्रकारचे सेमीकंडक्टर असतात. एक असतं पेंटाव्हॅलंट इम्प्युरिटी ऍडेड, त्याला म्हणतात एन टाईप. आणि एक असतं ट्रायव्हॅलंट इम्प्युरिटी ऍडेड, त्याला म्हणतात पी टाईप. तर हे महत्वाचे पॉइंट्स आपण ह्या लेक्चर मध्ये कव्हर केले, जे नक्कीच तुम्हाला सर्व मित्रांना समजलेले असतील. आजचं हे लेक्चर आपण इथंच थांबवतोय. नेक्स्ट लेक्चर मध्ये आपण पुन्हा कंटिन्यू करू. थँक्यू फ्रेंड्स. थँक्यू व्हेरी मच.